So Asia is the largest continent in the world. Then we have next point is that one third land area of Asia is this is the one third land area of the whole earth. ओके म्हणजे पृथ्वीचा जो पूर्ण पृष्ठभाग आहे त्याच्यापैकी एक तृतीयांश हा भाग आशिया खंडाने व्यापलेला आहे. ओके and the next point is that Asia comes in the eastern hemisphere of the earth. Okay, hemisphere in the sense, suppose this is the globe. Okay, now you will have small lines like this. Okay, vertical and horizontal lines also. Okay, now if you go to this one, then it will be eastern hemisphere, this will be south hemisphere, then this will be north hemisphere, then this will be eastern, and then it will be western hemisphere. So Asia comes somewhere else here. It comes in the eastern. Okay, म्हणजे पूर्वेकडचा भाग आहे आशिया खंड हा. जर तुम्ही ग्लोब बघितला थोडक्यात हा बघा ही पेज नंबर 31. देयर इज अ मॅप ऑन पेज नंबर 31. मग ह्या प्रत्येक खंडांचं इथे दिलेलं आहे. नॉर्थ अमेरिका इथं आहे. ओके, साऊथ अमेरिका इथं आहे, आफ्रिका इथं आहे, ऑस्ट्रेलिया खंड इथं आहे, आशिया खंड इथं आहे आणि युरोप खंड इथं आहे. ओके, मग तुम्ही याच्यावरून तुम्ही एवढा जो एरिया दाखवलेला आहे आशियाचा सगळ्यात जास्त जो येलो कलर मध्ये दाखवलेला तो सगळ्यात जास्त एरिया दिसतोय ऑफकोर्स लार्जेस्ट आहे. आणि स्मॉलेस्ट तो ऑस्ट्रेलिया दिसतोय. त्यामुळे स्मॉलेस्ट हा ऑस्ट्रेलियाच असणार आहे, त्यात काही शंकाच नाही. आणि आजूबाजूला ह्या सगळ्या कॉन्टिनेंटच्या आजूबाजूला पाणी आहे. ओके, म्हणजे हे लार्ज वॉटर बॉडीज आहे, त्यांनी ह्या खंडांना एकमेकांपासून सेपरेट केलेला आहे. ओके, हा दुसरा महत्त्वाचा पॉईंट. ओके, मग आता जर तुम्ही इथं बघितलं की पूर्वेकडचा भाग आहे जो पृथ्वीचा त्याच्यामध्ये आशिया येतो. ओके, दॅट इज द रिझन ईस्टर्न हेमिस्फिअर. ओके, आशिया खंड हा ईस्टर्न हेमिस्फिअर मध्ये येतो. ओके, आणि जर हा पॉईंट तुमच्या लक्षात नाही राहिला आन्सर लिहिताना, थोडक्यात मी जर आशिया खंडावरती एक छोटीशी शॉर्ट नोट लिहा असं क्वेश्चन विचारलं. इफ आय आस्क यू अ क्वेश्चन दॅट राइट अ शॉर्ट नोट ऑन आशिया or Asia, then if you do not remember, it's okay, no problem. You write this largest and one third land area of the earth is occupied by Asia. Okay, so that's all. Next point is that the Tropic of Cancer passes through this continent. Okay, the Tropic of Cancer in the sense that is the line. Okay, it is the imaginary line which goes through or which passes through Asia. Okay, Asia is separated from Europe by Ural Mountains on the west. Okay, next point is that आशिया खंड हा युरोप पासून सेपरेट कशापासून झालेला आहे, कशामुळे सेपरेट झाला युरोप पासून, तर उरल माउंटन्स रेंज जे आहे, उरल माउंटन्स जे आहे म्हणजे उरल पर्वतरांग जे आहे त्याच्यामुळं आशिया खंड हा युरोप पासून सेपरेट झालेला आहे. म्हणजे बघा तुम्ही हे थोडक्यात आशिया इथं आहे आणि युरोप इथं आहे, बाजूबाजूलाच आहेत एकमेकांच्या. पण इथं जर तुम्ही बघितलं तर इथे मेन्शन केलेलं आहे उरल माउंटन रेंज. म्हणजे आशिया हा युरोप पासून फक्त उरल माउंटन रेंज आहे तिथून सेपरेट झालेला आहे, त्याच्यामुळे सेपरेट झालेला आहे. ओके, सो नेक्स्ट पॉइंट इज दॅट एशिया इज सेपरेटेड फ्रॉम युरोप बिकॉज ऑफ उरल माउंटन रेंज. ओके, उरल माउंटन रेंज म्हणजे उरल पर्वतरांगामुळे आशिया खंड हा युरोप खंडापासून विभक्त किंवा सेपरेट झालेला आहे. ओके, सो दीज आर दी सम ऑफ द पॉइंट्स important points. Okay, next is that the combined land mass of Europe and Asia is called Eurasia. जो हा combined land जो आहे म्हणजे इथं जी बाउंड्री आहे आशिया आणि युरोप मध्ये हा जो उरल माउंटन रेंज आहे हा एक कंबाइंड लँड आहे. Okay, and that land is called as Eurasia. Eurasia म्हणजे युरोपचा युरो घेतला आणि आशियाचा एशिया घेतला. ओके, त्या दोन्ही शब्दापासून युरोप आणि आशिया ह्या दोन्ही शब्दांचं कॉम्बिनेशन करून युरेशिया हा शब्द भेटला आपल्याला. ओके, सो द कंबाइंड लँड बिटवीन युरोप कॉन्टिनेंट अँड एशिया कॉन्टिनेंट इज कॉल्ड एज युरेशिया. Simple. Okay, so that is all about Asia. Now we will move on to the Europe.
Now Europe after Asia is smaller than Asia. Okay, if you look at the world map again, which is on page number 31, you will come to know that Europe is the smallest. Okay, or Europe is the smaller than Asia. Okay, एकदम छोटासा नाहीये युरोप, पण आशियाच्या तुलनेत युरोप हा छोटा आहे. ओके, आशिया खंडाच्या तुलनेत युरोप खंड हा छोटा आहे. ओके, युरोप इज स्मॉलर than Asia. Okay, smaller than Asia. Because why is it smaller than Asia? Because of the area. Because of the area. Next point is, the first point is that Europe continent is smaller than Asia. Okay. Next point is that the continent lies in the west of Asia. म्हणजे आशिया खंडाच्या पश्चिमेकडे जी बाजू आहे तिकडे हा म्हणजे युरोप कॉन्टिनेंट येतो. Okay. So it lies, Europe continent lies in the west, okay, in the west of Asia. म्हणजे आशिया खंडाच्या पश्चिमेकडच्या बाजूला युरोप खंड आहे. तुम्ही त्या मॅप वरती बघा, 31 पेज वरती जो मॅप दिलेला आहे त्याच्या या बाजूला आहे. इकडची बाजू पूर्वेची झाली, इकडची बाजू पश्चिमेची झाली. मॅप वरती आपण रिअल लाईफ मध्ये इकडची बाजू पूर्वे झाली, इकडची बाजू पश्चिम, पण मॅप वरती जी बाजू आहे थोडी चेंज होतात. ओके, सो युरोप लाईज इन द वेस्ट ऑफ एशिया. Then next point is that the Arctic Circle passes through it. The Arctic Circle passes through it. Now आर्टिक सर्कल जर याच्यातून जात असेल तर युरोप हा कॉन्टिनेंट नेहमी थंड असतात. युरोपियन कंट्रीज हे नेहमी थंड असतात. आपल्यासारखे उष्णकटिबंधीय देश नाही युरोप मध्ये. तिथलं वातावरण नेहमी हवामान तिथलं नेहमी थंड असतं. Okay, so Arctic Circle passes through it. It is bound by water bodies on three sides. Now European continent has water bodies on three sides. Okay, has water bodies on three sides. Okay, तसंच आशिया खंडाच्या बाजूला पण जर तुम्ही बघितलं आशिया खंडाला तर वॉटर बॉडीज थ्री साइडना नाहीये. ओके, दिसते आहे पण ऑफकोर्स तसं दिसते पण, कारण बऱ्यापैकी तुम्ही म्हणू शकता की एक बाजू जे आहे आशिया खंडाची ती युरोपमुळे एका बाजूने लँड आहे, पण बाकीच्या तिन्ही बाजूनं वॉटर्स आहे आशिया खंडाच्या, आणि युरोपच्या पण बाजूनं तिन्ही बाजूनं वॉटर्स आहे. सगळ्या बाजूने वॉटर्स आहे. जसं इंडियाच्या बाजूनं पण, म्हणजे इंडियाचा मॅप पण तीन बाजूने पाणी आहे आपल्या, आणि फक्त वरच्या बाजूलाच म्हणजे काश्मीरच्या बाजूकडूनच जे हिमालयाचे पर्वतरांग आहे तिकडूनच फक्त आपल्याला जमीन आहे, आणि बाकीच्या तिन्ही बाजूनी पाणीच आहे भारतात. ओके, सो युरोप हॅज वॉटर बॉडीज ऑन थ्री साइड्स. ओके, दॅट इज वॉट. नाउ लुक एट द युरोप इन द मॅप ऑफ द वर्ल्ड. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला फिजिकल मॅप देतील त्यावेळेस तुम्हाला लोकेट करायचं आहे की युरोप मॅप कुठे आहे. तर युरोप मॅप आशिया खंडाच्या बाजूलाच युरोप खंड पण आहे. ओके, so now next point is Africa. Now we talked first about Asia, then we talked about Europe. Now we will talk about Africa. Now there is big description about Africa. Okay, you can see there is big description of Africa because there are deserts in Africa. Okay, there are deserts in Africa. So the third point is Africa is the second largest continent after Asia. Okay, आशिया खंडानंतरचा सर्वात जास्त एरिया व्यापलेला हा कॉन्टिनेंट आहे. म्हणजे यू कॅन से दॅट आफ्रिका इज द सेकंड लार्जेस्ट कॉन्टिनेंट म्हणजे आशिया नंतर सगळ्यात जास्त कॉन्टिनेंट्स, आशिया नंतर सगळ्यात जास्त मोठा एरियाने मोठा असलेला आफ्रिका हा खंड आहे. ओके, युरोपच्या बाबतीत तसं नव्हतं. ओके, युरोप इज स्मॉलर दॅन एशिया होता. ओके, युरोप वॉज स्मॉलर दॅन एशिया. आफ्रिका इज द सेकंड लार्जेस्ट कॉन्टिनेंट आफ्टर एशिया. ओके, जर तुम्हाला आफ्टर एशिया नाही आठवलं तर काय हरकत नाही. यू कॅन जस्ट राईट दॅट सेकंड लार्जेस्ट कॉन्टिनेंट इन द वर्ल्ड इज आफ्रिका. दॅट्स ऑल. ओके, नेक्स्ट पॉइंट इज दॅट
the equator or zero latitude runs almost through the middle of the continent. म्हणजे ज्या ठिकाणी झिरो, तुम्ही जर बघितला आफ्रिका कॉन्टिनेंट एक्झॅक्टली मधोमध येतोय, पृथ्वीच्या बरोबर मध्ये मध्ये येतोय. इक्वेटर म्हणजे एक जी मध्य लाईन आहे जिथून 0 डिग्री सुरू होते. सो दॅट इक्वेटर लाईन पासेस थ्रू आफ्रिका. ओके, इक्वेटर म्हणजे काय? समान. ओके, इक्वेटर म्हणजे समान. ओके, जिथून पृथ्वीचा मध्यबिंदू म्हणू शकतो आपण. ओके, दॅट इज इक्वेटर. सो इक्वेटर लाईन्स पासेस थ्रू आफ्रिका. समजलं? नेक्स्ट पॉइंट इज how this a large part of Africa lies in the northern hemisphere. Okay, आता एशिया कुठं होता, कुठल्या हेमिस्फियर होता? दॅट वी हॅव सॉ ऑलरेडी. ओके, युरोपियन कॉन्टिनेंट कुठल्या हेमिस्फियर मध्ये होता ते पण बघितलं. नाउ द नेक्स्ट पॉइंट इज दॅट लार्ज पार्ट ऑफ आफ्रिका लाइज इन द नदर्न हेमिस्फियर. ओके, नदर्न हेमिस्फियर मध्ये बराचसा भाग या आफ्रिका खंडाचा आहे. नदर्न हेमिस्फियर मध्ये बराचसा भाग आफ्रिका खंडाचा आहे. ओके, सो जर हा तुम्हाला पॉइंट म्हणजे नदर्न, जर हा पॉइंट तुम्हाला जर आठवण नाही तर काय हरकत नाहीये. तुम्ही हा सेकंड लार्जेस्ट कॉन्टिनेंट इन द वर्ल्ड, इक्वेटर लाईन किंवा इक्वल लाईन जी आहे अर्थची ती आफ्रिका खंडामधून जाते, तेवढं तर लिहू शकताय. ओके, सो नेक्स्ट इज लुक एट द फिगर 5.1. You will find that it is the only continent through which the Tropic of Cancer, the equator and the Tropic of Capricorn passes. Okay, 5.1. This is okay. This is 5.1, which is on page number 31. So you can say that Tropic of Equator line and Tropic of Capricorn. Okay, Tropic of Capricorn. These two lines are passing through this Africa. Okay, this African land. Okay, this is Tropic of Capricorn is this one. Okay, it is not passing through Asia, it is passing through India also, you can say. Okay, so Tropic of Capricorn is passing through Africa. Then you may say that the equator and the Tropic of Capricorn passes the Sahara Desert. Okay, जर हे Tropic of Capricorn and equator जर तुमच्या लक्षात नाही राहिलं तर तुम्ही दूसरा एक महत्वाचा लिहू शकता पॉइंट. सहारा डेझर्ट इज इन आफ्रिका कॉन्टिनेंट. फक्त एकच लाईन लिहा, सहारा डेझर्ट इज इन आफ्रिका कॉन्टिनेंट. डेझर्ट म्हणजे वाळवंट, म्हणजे सहारा सगळ्यात पृथ्वीवरचं मोठं वाळवंट जे आहे ते सहारा वाळवंट आहे. ते कुठं आहे? आफ्रिकामध्ये आहे. ओके, आफ्रिकामध्ये. So the world's Sahara desert, the world's largest hot desert, is located in Africa. Okay, that point I have discussed. The continent is bound on all sides by oceans and seas. Okay, this continent is bound by all sides oceans and seas. म्हणजे आफ्रिकेच्या बाजूनं सगळीकडून पाणीच पाणी आहे. ओके, कुठेही लँड बाउंड्री नाहीये आफ्रिकेला. बघा तुम्ही मॅप, जो 31 चा जो मॅप आहे त्याच्या आजूबाजूला, आफ्रिका खंडाच्या आजूबाजूला सगळीकडे पाणी आहे. Okay, so the Africa continent has water bodies or has water on all sides, on all sides. Look at the world map 5.1. You will notice that the world's longest river Nile flows through Africa. Okay, world's longest river. What is the world's longest river? Nile. Okay, world's longest river is Nile. And it passes through Africa continent. Okay, it passes through Africa continent. Next is, now notice where the equator, the Tropic of Cancer and the Tropic of Capricorn passes in the Africa map. Okay, look at the Africa in the map of world and see where is the Tropic of Capricorn, equator line and Tropic of Cancer passing through this. Okay, you can see there. Fine. म्हणजे जगातील एकमेव असा हा खंड आहे ज्याच्यातून तिन्ही लाईन्स म्हणजे ट्रॉपिक ऑफ कॅन्सर, देन इक्वेटर लाईन अँड ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉर्न, हे तिन्ही लाईन याच्यातून पास होतात. तसं नाहीये नॉर्थ अमेरिकेच्या बाबतीत बघा, ट्रॉपिक ऑफ कॅन्सरच फक्त लाईन जाते.
आशिया खंडामधून पण ट्रॉपिक ऑफ कॅन्सर जाते. त्याच्यानंतर साऊथ अमेरिकेमध्ये पण या तुम्ही खाली तर तिथून इक्वेटर लाईन जाते, ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉर्न जाते, पण तिथून ट्रॉपिक ऑफ कॅन्सर जात नाही. ठीक आहे. आणि ऑस्ट्रेलिया खंडाच्या बाबतीत पण तेच आहे की ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉर्न जाते, पण बाकीचे हे दोन लाईन जातात. त्यामुळे आफ्रिका हा एकमेव खंड आहे की ज्याच्यामधून ट्रॉपिक ऑफ कॅन्सर, ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉर्न अँड इक्वेटर लाईन्स ह्या पास होत आहेत, त्याच्यातून जात आहे. म्हणजे एवढा भव्य किंवा एवढा मोठा आहे. आशिया इतका मोठा नाहीये. ओके, आशिया इतका मोठा नाहीये, पण एकमेव वैशिष्ट्य असं आहे की तिन्ही लाईन्स ट्रॉपिक ऑफ कॅन्सर, ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉर्न अँड इक्वेटर ह्या तिन्ही लाईन्स फक्त आफ्रिकामधून जातात, दुसऱ्या कुठल्याही खंडामधून जात नाही. अँड वर्ल्ड्स लॉंगेस्ट रिव्हर इज ऑल्सो इन आफ्रिका खंड. The world's largest hot desert Sahara is also in Africa. ओके, तर आफ्रिका खंडामध्ये काय काय बघितलं आपण? सहारा डेझर्ट आहे जे सगळ्यात उष्ण वाळवंट आहे, ते पण आफ्रिका खंडामध्ये आहे. आफ्रिका खंडामधून ट्रॉपिक ऑफ कॅन्सर, ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉर्न आणि इक्वेटर तिन्ही लाईन्स फक्त आणि फक्त आफ्रिका खंडामधून जातात, बाकी कुठल्याही खंडामधून जात नाही. आणि त्याच्यानंतर वर्ल्ड्स लॉंगेस्ट रिव्हर नाईल इज ऑल्सो देअर इन आफ्रिका कॉन्टिनेंट. ओके, असा हा एक आफ्रिका कॉन्टिनेंटला भव्य दिव्य आणि बऱ्याचशा गोष्टी आफ्रिकेमध्ये होत्या. आणि प्रत्येक बाजूला आफ्रिकेच्या पाणी आहे, सगळ्या बाजूला. आशिया खंडाच्या तिन्ही बाजूला पाणी आहे, एका बाजूला लँड आहे. युरोपच्या तिन्ही बाजूला पाणी आहे, एका बाजूला लँड आहे. पण आफ्रिकेच्या चारही बाजूला पाणीच पाणी आहे. ओके, now let's go to the North America. Okay, North America. Why is North America famous? What exactly is in the North America we will see. Okay, it's very simple. North America is the third largest continent of the world. म्हणजे आशिया खंड हा सगळ्यात लार्जेस्ट, त्याच्यानंतर सेकंड लार्जेस्ट इज विच आफ्रिका, आणि आफ्रिका नंतर सगळ्यात थर्ड लार्जेस्ट. ओके, 3 नंबरचा सगळ्यात मोठा खंड म्हणजे पृथ्वीवरचा कुठला आहे तर so it is North America. Third largest continent in the world is North America. Okay, next point is it is linked to South America by a very narrow strip of land called Isthmus of Panama. म्हणजे Isthmus Panama हा एक छोटासा प्रदेश आहे ज्याच्यामुळं तो कोणाला जोडला गेलेला आहे? साऊथ अमेरिकेला. म्हणजे इस्थमस पनामा हा एक छोटासा प्रदेश आहे ज्याच्यामुळं नॉर्थ अमेरिका साऊथ अमेरिकेला जोडला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता मॅप मध्ये पेज नंबर 31 वरती की इथं नॉर्थ अमेरिका आहे आणि इथं साऊथ अमेरिका आहे. एक छोटीशी लाईन आहे इथं बघा, एकदम असं छोटेसं लाईन आहे, तो प्रदेश आहे तो इस्थमस पनामा आहे. आणि त्याच्यामुळं नॉर्थ अमेरिका हा साऊथ अमेरिकेला कनेक्टेड आहे. Okay, so you can say that North America is connected to South America because of Isthmus Panama. Okay, Isthmus Panama या प्रदेशामुळे नॉर्थ अमेरिका म्हणजे उत्तर अमेरिका दक्षिण अमेरिकेशी कनेक्टेड झालेले आहे. ठीक आहे. Now let's go to the next point. So the first point in North America was that it is the third largest continent in the world after Asia and Africa. And next is that it is connected North America continent, North America खंड हा साऊथ अमेरिका खंडाला कनेक्टेड कशामुळे झाला? इस्थमस पनामा. ओके, now the continent lies completely in the northern and western hemisphere. मग इथून नॉर्थ अमेरिका लोकेशन कुठे आहे? नॉर्दर्न हेमिस्फियर अँड ईस्टर्न हेमिस्फियर. ओके, नॉर्दर्न हेमिस्फियर आणि ईस्टर्न हेमिस्फियर मध्ये हा नॉर्थ अमेरिका येतो. नॉर्थ अमेरिका कुठे येतो? नॉर्दर्न हेमिस्फियर आणि ईस्टर्न हेमिस्फियर मध्ये येतो नॉर्थ अमेरिका. ओके, the continent lies completely in the northern and western hemisphere. 3 oceans surround this continent. Can you name these oceans? Okay, या कॉन्टिनेंटला 3 ओशन्सने घेरलेला आहे. 3 ओशन्सने वेढलेला आहे. तर कोणते ओशन्स आहेत? लेट्स गो टू द पेज नंबर 31. पुन्हा एकदा पेज नंबर 31 वरती जाऊया. बघा नॉर्थ अमेरिका कुठे आहे, कुठले आहेत ओशन्स वगैरे तुम्ही बघू शकता. पॅसिफिक ओशन आहे, अटलांटिक ओशन आहे आणि साऊथ ओशन. ओके,
किंवा तुम्ही आर्टिक ओशन पण म्हणू शकता. या तीन पॅसिफिक ओशन, अटलांटिक ओशन आणि आर्टिक ओशन या तीन ओशननी नॉर्थ अमेरिकेला घेतलेला आहे. ओके, सो दीज थ्री ओशन, पॅसिफिक ओशन, then Atlantic Ocean and Arctic Ocean, these are three oceans which have surrounded the North America. म्हणजे नॉर्थ अमेरिकेला सभोवताली तीन ओशन आहेत. कोणते? पॅसिफिक ओशन, अटलांटिक ओशन अँड आर्टिक ओशन. हे तीन ओशन नॉर्थ अमेरिकेच्या बाजूला आहेत. ओके, नाउ लेट्स गो टू द नेक्स्ट कॉन्टिनेंट, दॅट इज साऊथ अमेरिका. आता साऊथ अमेरिका, नॉर्थ अमेरिकेच्या बाजूलाच लागून आहे साऊथ अमेरिका, पण याची खासियत काय आहे? व्हॉट एक्झॅक्टली इज द स्पेशालिटी ऑफ नॉर्थ साऊथ अमेरिका कॉन्टिनेंट? वी विल सी दॅट. ओके, नाउ द फर्स्ट लार्जेस्ट कॉन्टिनेंट इन द वर्ल्ड इज एशिया. सेकंड लार्जेस्ट कॉन्टिनेंट इन द वर्ल्ड इज Europe or Africa. It is Africa. And third largest continent in the world was North America. Now let's see साऊथ अमेरिका नेमकं काय आहे. साऊथ अमेरिका लाईज मोस्टली इन द सदर्न हेमिस्फियर. म्हणजे साऊथ अमेरिका जर मॅप वरती बघितलं तर ते सदर्न हेमिस्फियर. ओके, सदर्न म्हणजे पृथ्वीवरच्या दक्षिण भागामध्ये साऊथ अमेरिका येते. ओके, दक्षिण भागामध्ये साऊथ अमेरिका येते. पृथ्वीवरच्या दक्षिण भागामध्ये साऊथ अमेरिका येते. Which two oceans surround it on the east and west? Which are असे दोन कुठले समुद्र आहेत की ते साऊथ अमेरिकेच्या बाजूला आहेत? चला या मॅप 31 वरती पुन्हा एकदा मॅप 31 वरती या. विच टू ओशन सराउंड साऊथ अमेरिका? तर कुठले दोन ओशन आहेत? तर अटलांटिक ओशन आणि पॅसिफिक ओशन. हे बाजूबाजूलाच आहेत बघा तुम्ही. हे अटलांटिक ओशन आणि पॅसिफिक ओशन ह्या दोन ओशननी साऊथ अमेरिकेला वेढलेलं आहे. हे फक्त साऊथ अमेरिकेच्या बाजूला दोनच ओशन आहेत. नॉर्थ अमेरिकेच्या बाजूला तीन ओशन आहेत आणि साऊथ अमेरिकेच्या बाजूला दोनच ओशन आहेत. ओके, सो you can write the next point is that two oceans which are Pacific Ocean and Atlantic Oceans have surrounded Pacific Ocean and Atlantic Ocean have surrounded South America. Okay, साऊथ अमेरिकेच्या बाजूला हे दोनच ओशन आहेत. नॉर्थ अमेरिकेच्या बाजूला तीन ओशन होते. पॅसिफिक ओशन होता नॉर्थ अमेरिकेच्या बाजूला, अटलांटिक ओशन पण होता आणि त्याच्या व्यतिरिक्त आर्टिक ओशन पण होता. कोणाच्या बाबतीत? नॉर्थ अमेरिकेच्या बाबतीत. ओके, नाउ लेट्स गो टू द नेक्स्ट पॉइंट, द एंडस. ओके, द एंडस हे नाव आहे. एंडस वर्ल्ड्स लॉंगेस्ट माउंटेन रेंज. म्हणजे लांब माउंटेन रेंज. लॉंगेस्ट इन द सेन्स लांब. जगातील सगळ्यात लॉंगेस्ट माउंटेन रेंज दॅट इज Indus. Okay, Indus longest mountain range is located. Mountain range is located in South America. म्हणजे दक्षिण अमेरिका खंडामध्ये सगळ्यात लांब असलेली पर्वतरांग जिचं नाव आहे एंडस. जगातील सगळ्यात लांब असणारी पर्वतरांग एंडस हे कुठं आहे? साऊथ अमेरिका या खंडामध्ये आहे. Okay, next, South America has the world's largest river, the Amazon. म्हणजे त्या साऊथ अमेरिकेमध्ये वर्ल्ड्स लार्जेस्ट रिव्हर अमेझॉन पण आहे. अमेझॉन जे शॉपिंगचं ऍप जे आहे ना, गुगल वरती आपण शॉपिंग करतो ना, ते अमेझॉन वरून शॉपिंग पण करू शकतो. त्या अमेझॉन वरूनच त्या ऍपला नाव दिलेलं आहे की अमेझॉन. ओके, अमेझॉन हे एक रिव्हर आहे. अमेझॉन ही एक नदी आहे आणि अमेझॉन कशी आहे? जगातील सगळ्यात मोठी. ओके, जगातील सगळ्यात मोठी नदी आहे. लॉंगेस्ट रिव्हर कुठली आहे? जगातील सगळ्यात लॉंगेस्ट रिव्हर नाईल आहे. बघा, नाईल रिव्हर जगातील सगळ्यात लॉंगेस्ट आहे. ती कुठल्या कॉन्टिनेंट मध्ये आहे? आफ्रिकामध्ये आहे. आणि जगातील सगळ्यात लार्जेस्ट रिव्हर, लार्जेस्ट म्हणजे मोठी रिव्हर असेल, जसं रिव्हर बेसिन मोठा असेल, ती आहे अमेझॉन. ओके, अमेझॉन रिव्हर ही लार्जेस्ट आहे, मोठी आहे आणि ती कुठे आहे? साऊथ अमेरिकेमध्ये. ओके,
साऊथ अमेरिका ह्या खंडामध्ये आहे. तर आफ्रिका खंडामध्ये तुम्हाला लांब नदी सापडेल, जगातील सगळ्यात लांब नदी ती असेल. आणि साऊथ अमेरिका ह्या खंडामध्ये जगातील सगळ्यात मोठी नदी अमेझॉन असेल. भारतातील सगळ्यात मोठी नदी कुठली आहे? गंगा नदी आहे. ठीक आहे. तसं जगातील सर्वात मोठी नदी अमेझॉन आहे आणि जगातील सगळ्यात लांब नदी म्हणजे लांब वाहणारी नदी ती आहे नाईल. ओके, सो दिस इज व्हॉट इट इज ऑल अबाउट साऊथ अमेरिका. ओके, आय होप यू हॅव अंडरस्टूड दिस. नाउ वी विल मूव्ह ऑन टू द ऑस्ट्रेलिया. म्हणजे आता आपण ऑस्ट्रेलिया खंडामध्ये जाऊया अँड वी विल सी व्हॉट एक्झॅक्टली इज देअर इन ऑस्ट्रेलिया. म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये काय आहे, कशा पद्धतीचा ऑस्ट्रेलिया आहे, we will see all that. Okay, Australia is the smallest continent. मी मगाच सांगितलेलं आहे पेज नंबर 31 वरती. there is a map on page number 31. you may find that Australia is the smallest continent in the world. Okay, म्हणजे जगातील सगळ्यात छोटा खंड हा ऑस्ट्रेलिया आहे. ओके, जगातील हा सगळ्यात छोटा खंड आहे ऑस्ट्रेलिया. स्मॉलेस्ट कॉन्टिनेंट इन द वर्ल्ड. लार्जेस्ट कुठला होता? आशिया. सेकंड लार्जेस्ट कुठला होता? आफ्रिका. थर्ड लार्जेस्ट कुठला होता? साऊथ अमेरिका होता ना थर्ड लार्जेस्ट, का नॉर्थ अमेरिका होता? नॉर्थ अमेरिका होता थर्ड लार्जेस्ट. ओके, नाउ वी विल गो टू द ऑस्ट्रेलिया which is the smallest and it lies in the southern hemisphere. Okay, this Australia lies in the southern hemisphere. It lies in the southern hemisphere. म्हणजे पृथ्वीच्या दक्षिण भागामध्ये हा ऑस्ट्रेलिया खंड आहे. It is surrounded on all sides by oceans and seas. It is called as island continent. म्हणजे हा एकमेव कॉन्टिनेंट आहे ज्याला आपण आयलँड कॉन्टिनेंट म्हणू शकतो. ऑस्ट्रेलिया इज द ओनली आयलँड कॉन्टिनेंट इन द वर्ल्ड. कारण काय, त्याच्या बाजूने चारही बाजूनं पूर्ण पाणी आहे. पूर्ण म्हणजे कुठं सुद्धा लँड आहे असं तुम्हाला दिसतच नाही बघा. ओके, बाकीच्या खंडांच्या बाजूला थोडं थोडं जमीन आहे, छोटे छोटे डॉट्स आहेत. पण ऑस्ट्रेलियाच्या बाबतीत तुम्ही बघा पूर्ण तो वॉटर बॉडीज पाण्याने सेपरेट केलेला कॉन्टिनेंट आहे. म्हणजे ऑस्ट्रेलिया खंड हा पाण्यामध्ये आहे पूर्ण, तुम्ही म्हणू शकता. चारही बाजूला आहे त्यामुळे आयलंड, बेट. आयलंड म्हणजे बेट. असा जमिनीचा भाग असतो ज्याच्या बाजूला चारही बाजूला पाणी असतं, त्याला बेट म्हणतो आपण. सो ऑस्ट्रेलिया इज अ आयलंड कॉन्टिनेंट. Fine. So that is all about Australia. It's very simple. Now we will go to the last and important continent, that is Antarctica continent. Okay, Antarctica म्हणजे आतापर्यंत आपण 6 कॉन्टिनेंट बघितले. कुठले कुठले? आशिया बघितला, त्यानंतर युरोप बघितला, साऊथ अमेरिका बघितला, नॉर्थ अमेरिका बघितला, त्याच्यानंतर आपण कुठला बघितला? युरोप नंतर ऑस्ट्रेलिया बघितला आणि रिसेंटली साऊथ अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया बघितला. ठीक आहे. And now we will go to the last continent, that is Antarctica. Antarctica. Okay, now let's see what exactly is the famous. Antarctica completely lies in the southern hemisphere. म्हणजे अजून 10 म्हणजे बरेचसे असे कॉन्टिनेंट आहेत जे सदर्न हेमिस्फियर मध्ये आहेत. ओके, म्हणजे पृथ्वीच्या दक्षिण भागामध्ये बरेचसे कॉन्टिनेंट आहेत. त्याच्यातला अंटार्क्टिका लाईज इन सदर्न हेमिस्फियर. ओके, त्याच्यामध्ये अंटार्क्टिका हा एक कॉन्टिनेंट आहे जो सदर्न हेमिस्फियर मध्ये येतो पृथ्वीच्या. ठीक आहे, अँड इट्स अ ह्यूज कॉन्टिनेंट. म्हणजे जेवढे सदर्न हेमिस्फियर मध्ये पृथ्वीच्या सदर्न हेमिस्फियर मध्ये कॉन्टिनेंट आहेत किंवा खंड आहेत त्याच्यामधला सगळ्यात मोठा ह्यूज मीन्स बिग. इट्स द ह्यूज कॉन्टिनेंट. अंटार्क्टिका इज द ह्यूज कॉन्टिनेंट इन सदर्न हेमिस्फियर ऑफ द अर्थ. The South Pole lies almost at the center of this continent. या कॉन्टिनेंटच्या सेंटरला साऊथ पोल येतो. ओके, साऊथ पोल म्हणजे असं नाहीये की तिथे एक पोल उभा केलेला आहे. साऊथ पोल म्हणजे पृथ्वीचं दक्षिण टोक. ओके, आणि नॉर्थ पोल म्हणजे पृथ्वीचं काय म्हणतो दक्षिण आणि उत्तर टोक. ओके, दॅट इज नॉर्थ पोल. तर अंटार्क्टिका म्हणजे पृथ्वीचं दक्षिण टोक आहे. बघा ना तुम्ही काय पेज नंबर 31 मध्ये एक मॅप आहे. ओके, त्याच्यामध्ये बघा की अंटार्क्टिकाला जर तुम्ही आला, कुठे आहे अंटार्क्टिका म्हणजे खंड? अंटार्क्टिका खंड कुठे आहे? लोकेट करता येईल इझिली. ओके, हा ऑस्ट्रेलिया आहे, एशिया आहे,
युरोप आहे, त्याच्यावर नॉर्थ अमेरिका आहे, साऊथ अमेरिका आहे. ओके, मग अंटार्क्टिका खंड कुठे आहे? इथं आहे, खाली, सगळ्यात खाली. ओके, म्हणजे ही जी पृथ्वीची बाजू आहे साऊथ, सगळ्यात साऊथला हे खंड आहे. ओके, नदन केला हा नदन भाग झाला, म्हणजे पृथ्वीचा जो उत्तर भाग आहे तो हा, आणि हा भाग आहे तो साऊथ भाग झाला पृथ्वीचा. मग अंटार्क्टिका खंड हा कुठे येतो? सदर्न हेमिस्फिअर, म्हणजे दक्षिण भागामध्ये येतो, दक्षिण भागामध्ये. आणि हा साऊथ पोलच्या जवळ आहे. इथे नॉर्थ पोल असणार वरती आणि इथे साऊथ पोल असणार, म्हणजे पृथ्वीचे टोक साऊथ आणि नॉर्थ जसे दिशा आहेत, इकडं ईस्ट आणि इकडे वेस्ट असणार, तसं इकडे साऊथ पोल आणि नॉर्थ पोल हे दोन पोल असणार ना. तशा पद्धतीनं अंटार्क्टिका इज क्लोज टू द साऊथ पोल, म्हणजे पृथ्वीच्या दक्षिणेकडचं सगळ्यात सुरुवातीचं टोक म्हणजे अंटार्क्टिका आहे. ओके, किंवा अंटार्क्टिका खंड म्हणू शकतो आपण. Okay. Now next point is that as it is located in the south polar region, it is permanently covered with thick ice sheet. आणि नेक्स्ट पॉइंट इम्पॉर्टंट आहे, अंटार्क्टिका कॉन्टिनेंट इज ऑलवेज कवर्ड विथ आइस. तुम्ही एक पॉइंट घेऊ शकता की अंटार्क्टिका लँड और अंटार्क्टिका खंड और अंटार्क्टिका कॉन्टिनेंट इज ऑलवेज कवर्ड विथ आइस. ओके, इट इज ऑलवेज कवर्ड विथ आइस. इट इज ऑलवेज कवर्ड विथ आइस, म्हणजे बर्फानं आच्छादलेलाच हा अंटार्क्टिका खंड आहे, नेहमी असतो बर्फ. आणि त्याच्यामुळे मी म्हणलं की ह्या अंटार्क्टिका खंडामध्ये ह्युमन पॉप्युलेशन, ओके, मानव वस्ती विरळ आहे. म्हणजे तुम्हाला खूप कमी प्रमाणात लोकसंख्या सापडेल अंटार्क्टिकामध्ये, कारण तिथं मानवाला राहण्यायोग्य टेम्परेचर कंडिशन व्यवस्थित नाहीये किंवा वातावरण नाहीये, त्याच्यामुळं अंटार्क्टिकामध्ये मानवी वस्ती कमी सापडेल तुम्हाला. ओके, so you can write the next point that it is Antarctica continent is always covered with ice. There are no permanent human settlements. Okay, human settlements म्हणजे वसाहत, मानवी वसाहत तिथं परमनंट मानवी वसाहत नाहीये. कारण का? हवामान डेंजर एकदम, हवामान नेहमीच आईस असतो. -27, -80, -50 डिग्री सेल्सिअस असं तापमान असतं, मायनस मध्ये, प्लस मध्ये नाही. मेनी कंट्रीज हॅव रिसर्च स्टेशन्स इन अंटार्क्टिका. मग इथं संशोधन करणाऱ्या संस्था, बऱ्याचशा देशांच्या संशोधन करणाऱ्या संस्था ह्या अंटार्क्टिकामध्ये आहेत. ओके, म्हणजे तिथे लॅब्स आहेत बऱ्याचशा देशांच्या, पण ते परमनंट सेटलमेंट नाहीये, परमनंट मानवी वस्ती तिथं बिलकुल नाहीये अंटार्क्टिकामध्ये. अँड दीज इंडिया ऑल्सो हॅज अ रिसर्च स्टेशन. भारताचे पण काही रिसर्च स्टेशन, भारत हा एक देश आहे, मग ह्या देशाचे, आपल्या देशाचे पण काहीतरी रिसर्च सेंटर ह्या अंटार्क्टिका खंडामध्ये आहेत. कोणते आहे? मैत्री अँड दक्षिण गंगोत्री. ओके, मैत्री अँड दक्षिण गंगोत्री, मैत्री अँड दक्षिण गंगोत्री, दक्षिण गंगोत्री. These are the research centers of India. Okay, Maitri and Dakshin Gangotri are the research centers of India. Okay, just like other countries establish their research centers in Antarctica, similarly India also established its own research centers, and out of those research centers, Maitri and Dakshin Gangotri are the research centers of India, which are there in Antarctica continent. Okay, so that is what it is all about today. We talked about all 7 continents. What is the specialty of these all continents? The world's longest river, largest river we saw, the world's highest point and deepest point we also saw. Now you have to draw your own notes, write the notes based on this one. Okay, fine, and click the photographs of those all notes and put it on the WhatsApp group. Okay, that's all. Thank you. We will see the next chapter tomorrow.